ही मगाशी साफ केलेली भाकस मच्छी आहे. हे अर्धा लिंबू ना पिळून घेते, हळद, अर्धा लिंबू आणि मीठ. थोडं मिक्स करून लावून ठेवते. ही मच्छी ना खायला खूप दिसायला टेस्टी नाही पण खायला टेस्टी आहे. पापलेटापेक्षा टेस्टी लागते. ही लिंबू, हळद आणि मीठ 10-15 मिनटं लावून ठेवते, म्हणजे त्याला लिंबू, हळद, हे मीठ वगैरे व्यवस्थित लागेल ना हळद. आणि नंतर मग मसाल्याने लावणार आणि फ्राय करणार. एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हे 2 चमचे आहे मीडियम, 2 चमचे लाल तिखट टाक. हे चांगलं असं मिक्स करून चांगलं मिक्स करायचं असं फ्राय करायला. आता 5-10 मिनटं 5 मिनटाचं ठेवायचं. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. हे तिखट आणि मीठ आणि तांदळाचं पीठ थोडं मिक्स करून आता ही मच्छी, भाकस मच्छी आपण आता फ्राय करूया. मोठी होती म्हणून छोटे छोटे तुकडे केले. आता ही फ्राय करते. आता आपण ह्याला पलटी करूया. बारीक गॅस केला ना की चांगली जरा हे होतं. बारीक गॅस केला होता. भाकस मच्छीची फ्राय आता तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा.